मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी MMRD अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतलेली आहे। मुंबई उपनगरात सुरू असलेल्या प्रकल्पासंदर्भात आढावा बैठक घेण्यात आलेली आहे। तर या बैठकीत आशिष शेलारांनी अधिकाऱ्यांना विविध सूचना केलेल्या आहेत। म्हणजे पूर्ण MMR रिजन मध्ये 7 महानगरपालिकांचा विभाग येतो। त्या सगळ्या ठिकाणी बॅरिकेड्स हटवणे, सिक्युरिटी ऑडिट करणे, बरोबरीने ज्या ठिकाणी अंडर कन्स्ट्रक्शन काम चालू आहे त्या ठिकाणचे गर्डर्स, क्रेन याच्या बाबतीमधला धोकादायक भाग टाळणे असा सर्वंकष निर्देश देऊन या पद्धतीची बैठक आणि त्याच्या प्रिपरेशन काही झाल्यात, काही बाकी आहेत त्या करण्याचं कामाचा आढावा आणि निर्देश त्या ठिकाणी दिले।